नमस्कार. आज पाहूयात स्वीट कॉर्न रेसिपीज आणि त्याही 3 पद्धतीने, एक से बढ़कर एक आणि अगदी मिनिटामध्ये होणाऱ्या रेसिपी आहेत. खूपच टेस्टी लागतात. चला तर मग याची रेसिपी पाहूया. तर तिन्हीसाठी मी एकदम स्वीट कॉर्न घेतलेत. तर तुम्ही पाहू शकाल स्वीट कॉर्न आपल्याला बाजारामध्ये इझिली अवेलेबल असतात. सो हे कढईमध्ये ट्रान्सफर करून गॅसची फ्लेम ऑन करते आहे. नाव याला आपण वाफवून घेणार आहोत. म्हणजेच यासाठी मी फक्त 1 कप पाणी यामध्ये ॲड करते आहे. नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि 1 कप, खूप जास्त नाही. आपल्याला स्वीट कॉर्न थोडेसे वाफवून घ्यायचे सो दॅट थोडेसे हे सॉफ्ट होतील. एकदा मिक्स करून घेते आहे आणि यावरती आता झाकण ठेवून आपण साधारणतः 3 ते 4 मिनिट याला वाफ काढून घेऊयात. आणि गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. मध्ये एकदा तुम्ही चेक करू शकता सो दॅट ते खाली लागणार नाही. साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेत. तुम्ही पाहू शकाल छानशी अशी याची वाफ तयार झाली आहे. सो आपल्याला याची वाफ निघणं खूप महत्त्वाचे असते. एकदम स्टीममध्येच आपण ह्या सर्व रेसिपीज बनवतो. सो हे छानसं असं मिक्स करून घेते आणि याचं पाणी पूर्णपणे अब्झॉर्ब झालेलं आहे. नाव गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि पुन्हा एकदा याला झाकण ठेवायचं सो दॅट याची वाफ बाहेर जाता कामा नये. आणि नंतर मग पुढची प्रोसेस करायची. चला तर मग फर्स्ट आपण क्लासिक बटर कॉर्न रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी मी स्वीट कॉर्न म्हणजे जे आपण वाफवून घेतले होते गरमागरम यामध्ये ट्रान्सफर करते. साधारणतः 1 कप. यामध्ये काय करायचं, 1 मोठा चमचा भरून बटर ॲड करायचं. बटर हे मी फ्रीजरमधून काढून घेतलं. एकदम थंड असायला हवं. म्हणजे काय होतं, एकदम गरम स्वीट कॉर्न आणि थंड असं बटर एकमेकांशी छानसं असं मेल्ट होतं आणि खूप टेस्ट लागते. सो नेक्स्ट यामध्ये पाव चमचा काळी मिरी पूड यामध्ये ॲड करायची आहे. ही ऑप्शनल आहे परंतु खूप छान टेस्ट लागते. नेक्स्ट फक्त 2 चिमूटभर मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. सिम्पली जस्ट हे मिक्स करायचं आहे. गरम गरम स्वीट कॉर्न आणि थंड असं ते बटर एकमेकांशी छानसं असं मेल्ट होतं आणि खूप भन्नाट अशी चव लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि विदिन अ मिनिट आपला स्वीट कॉर्न रेसिपी तयार झाली आहे. याला क्लासिक बटर कॉर्न रेसिपी किंवा अमेरिकन कॉर्न रेसिपी असेही म्हटले जाते. सो गरमागरम हे सर्व करायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये याची चव नेक्स्ट लेवल लागते. सो ही झाली आपली फर्स्ट रेसिपी. चला तर मग सेकंड रेसिपीकडे वळूयात. दुसरी रेसिपी बनवण्याआधी एकदा चेक करायचं आपले कॉर्न हे थोडेसे गरम असायला हवे. म्हणजे यातून सिम्पली अशी वाफ निघायला हवी. जर ते थंड झाले असतील तर तुम्ही 15 ते 20 सेकंद गॅसची फ्लेम एकदम कमी आचेवरती ठेवून पुन्हा याची हलकीशी वाफ काढू शकता. स्वीट कॉर्न गरम असणं फार महत्त्वाचं असतं. आता आपण बनवूयात मसाला कॉर्न. त्यासाठी मी 1 कप गरमागरम स्वीट कॉर्न साईडला काढून घेते आहे. आपण मॉल थिएटरमध्ये खातो त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. यासाठी मी अर्धा छोटा चमचा बटर यामध्ये ॲड करते आहे. नेक्स्ट यामध्ये चवीनुसार मिरची पावडर ॲड करायची आहे आणि फक्त 1 ते 2 चिमूटभर मीठ. नव्यामध्ये पाव चमचा चाट मसाला, पूर्णपणे ऑप्शनल आहे. अँड फायनली 1 चमचा म्हणजेच 1 छोटा चमचा लिंबूचा ज्यूस ॲड करायचा आहे किंवा तुम्ही व्हिनेगरसुद्धा ॲड करू शकता. नाव याला करायचं आहे मिक्स मिक्स मिक्स. अँड ही झाली आपली मसाला कॉर्न तयार. अगदी झटपट. पर्सनली मला मसाला कॉर्न फार आवडतं. तुम्ही या सर्व रेसिपीज नक्की ट्राय करा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणता कॉर्न रेसिपी आवडली ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याबरोबर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. नाव फायनली आपण चीज चिली कॉर्न रेसिपी पाहूयात. यासाठी मी एकदम वाफाळते स्वीट कॉर्न 1 कपभर साईडला करून घेतलेत. यामध्ये घालूयात एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर ही मिरची खूप कमी तिखट आहे सो मी 1 चमचाभर घालते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. 1 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा बटर. अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये यामध्ये बटर यूज करायचं आहे. आणि फक्त 1 चिमूटभर मीठ. बट आपण चीज यूज करणार आहोत. चीज थोडंसं खारट ऑलरेडी असतं. मीठ स्किप केलं तरीही चालेल. सो नेक्स्ट मी यामध्ये अमूल चीज ॲड करते आहे. साधारणतः 2 चमचे. नाव सर्व इन्ग्रेडियंट आपण छानसे असे मिक्स करून घेऊयात. छान चीज यामध्ये मेल्ट होतं आणि फायनली तुम्ही पाहू शकाल खूप गोड असा कलर यामध्ये आला आहे. खूप टेस्टी लागते. ह्या सर्व रेसिपीज नक्की ट्राय करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय बाय.